तर मित्रांनो नवीन क्लिपमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि या मित्रांनी बघितलं तर इडली आणि चिकनचं कॉम्बिनेशन आणलेलं आहे का म्हणजे काल दिलं होतं. आणि खरं सांगायचं म्हणजे इडली आणि चिकनचं कॉम्बिनेशन अजून कुठे करलेलं नाही. त्याला आता हॉटेलात एक प्लॅनिंग करलो आम्ही, इडली चिकन आणि आणि कुठला डोसा आणि चिकन म्हणजे बेस्ट कॉम्बिनेशन. आणि कुठे हॉटेलमध्ये असं खोलत नाही झाले त्याला प्लॅन करलो. तुम्ही पण कधी खाला का कॉम्बिनेशन इडलीसोबत चिकन तर नक्की कमेंट करा. प्लॅन लीक करलो मी पेटेंट करून घेणार ते प्लॅन. तर क्लिप आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला आता नेक्स्ट क्लिपमध्ये ठेवा. बाय.